राजर्षी छत्रपती शाहू महाराज दिव्यांग संस्था कोल्हापूर महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दिव्यांग संघटनेसाठी नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी संस्थेचे अध्यक्ष संजय सिंह जाधव, उपाध्यक्ष प्राध्यापक बाजीराव वारंग, सचिव अजित कदम, जिल्हाध्यक्ष संदीप दळवी यांच्या उपस्थितीत निवडपत्र देऊन पार पडल्या। राजर्षी छत्रपती शाहू महाराज दिव्यांग संघटनेच्या नूतन पदाधिकारी निवडीमध्ये सूर्यकांत मोरे कोल्हापूर शहराध्यक्ष, अमोल कदम कोल्हापूर उपशहराध्यक्ष, संदीप चोरडे करवीर तालुकाध्यक्ष, कमलेश कराळे क्रीडा विभाग प्रमुख, रोहिणी भंडारी गडिंग्लज महिला तालुकाध्यक्ष यांची निवड करण्यात आली। कार्यक्रमासाठी सरदार पाटील, नेरिलकर, वसंतराव पाटील, पांडुरंग माने, मारुती कलकुट्टी, रुपाली नारे, कावेरी मोटणावर, अर्जुन जाधव, बबन सुतार, सुहास कुरणे यासह दिव्यांग बांधव भगिनी उपस्थित होते। मराठी यस न्यूजसाठी सडोलीहून रावसाहेब शिंदे।